कोरोनाच्या भीतीमुळे मागील वर्षीप्रमाणे यावर्षी देखील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीचा काही भाग ऑनलाईन आणि काही भाग ऑफलाईन पद्धतीने होण्याची शक्यता आहे. गोवन वार्ता लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवा. यावर्षीचा 52वा चित्रपट महोत्सव 20 ते 28 नोव्हेंबर या काळामध्ये होईल. या महोत्सवाच्या प्रतिनिधी नोंदणीला सुरुवात झाली आहे. इफ्फी गोवा या संकेतस्थळावरती प्रतिनिधी नोंदणी सुरू झाली आहे. यावर्षी कोरोनामुळे 51वा चित्रपट महोत्सव झाला नाही. नोव्हेंबरमध्ये होणारा महोत्सव यावर्षी जानेवारीमध्ये झाला. 52वा महोत्सव मात्र ठरल्यानुसार नोव्हेंबरमध्येच होईल. काही चित्रपटांचे आयनॉक्समध्ये तर काही चित्रपटांचं OTT माध्यमातून प्रक्षेपण केलं जाईल. ओपन फोरम, मास्टर क्लास हे कार्यक्रम देखील OTT माध्यमातूनच होण्याची जास्त शक्यता आहे. चित्रपट संचालनालयासह आतापर्यंत मनोरंजन संस्थेच्या 2 बैठका झाल्यात. चतुर्थीनंतर आणखी काही बैठका होण्याची शक्यता आहे. या बैठकीमध्ये कार्यक्रमांची रूपरेषा आखली जाईल असं मनोरंजन संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष फळदेसाई यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत हे मनोरंजन संस्थेचे अध्यक्ष आहेत. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मनोरंजन संस्थेची बैठक होणार आहे. मागील वर्षी बाहेरील राज्यातील प्रतिनिधी महोत्सवाला येऊ शकले नव्हते. यावर्षी देखील ते येण्याची शक्यता कमीच आहे.